बोटाच्या एका स्पर्शाने संबंध जगातील घडामोडी व दिग्गजांच्या प्रतिक्रिया पाहण्यासाठी राजमुद्रा न्यूज लाईव्ह हे ॲप डाउनलोड करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा। नमस्कार, मी ऋषिका बोरा। राजमुद्रा न्यूज लाईव्हच्या बातमीपत्रात आपले स्वागत आहे। इयत्ता पहिली ते बारावी पर्यंत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना सुधारित राजीव गांधी विद्यार्थी अपघात सानुग्रह अनुदान योजना लागू करण्यास शासनाने मान्यता दिल्याची माहिती शालेय शिक्षण मंत्री वर्षा गायकवाड यांनी दिली आहे। वाढलेली महागाई व विद्यार्थ्यांचे अपघाताचे वेगवेगळे स्वरूप व अनुषंगाने सर्व बाबींचा विचार करून शासनाने सुधारित योजना लागू करण्याचा निर्णय घेतला असून याबाबत शासन निर्णय 21 जून 2022 रोजी जारी करण्यात आला आहे। सुधारित योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांचा अपघाती मृत्यू झाल्यास 1,50,000 रुपयाचे सानुग्रह अनुदान देण्यात येणार आहे। अपघातामुळे विद्यार्थ्यांना कायमचे अपंगत्व, 2 अवयव 2 डोळे किंवा 1 अवयव व 1 डोळा निकामी झाल्यास 1,00,000 रुपयाचे सानुग्रह अनुदान। अपघातामुळे कायमचे अपंगत्व, 1 अवयव किंवा 1 डोळा कायम निकामी झाल्यास 75,000 रुपयाचे अनुदान। विद्यार्थ्यास अपघातामुळे शस्त्रक्रिया करावी लागल्यास प्रत्यक्ष रुग्णालयाचा खर्च किंवा जास्तीत जास्त 1,00,000 रुपये अनुदान। विद्यार्थी आजारी पडून सर्पदंशाने किंवा पोहताना मृत्यू झाल्यास 1,50,000 रुपयाचे अनुदान। तसेच विद्यार्थी कोणत्याही कारणाने क्रीडा स्पर्धेत खेळताना शाळेतील जड वस्तू पडून, आगीमुळे विजेचा धक्का, वीज अंगावर पडून जखमी झाल्यास प्रत्यक्ष रुग्णालयाचा खर्च किंवा जास्तीत जास्त 1,00,000 रुपये सानुग्रह अनुदान देण्यात येईल। विद्यार्थ्यांचा सानुग्रह अनुदानाचे प्रस्ताव तयारी करण्याची जबाबदारी विद्यार्थ्यांचे पालक व संबंधित शाळेचे मुख्याध्यापक, गट शिक्षण अधिकारी, शिक्षणाधिकारी, प्राथमिक माध्यमिक शिक्षण निरीक्षक याची असणार आहे। या योजनेमध्ये आत्महत्येचा प्रयत्न करणे, आत्महत्या किंवा जाणीवपूर्वक स्वतःला जखमी करून घेणे गुन्ह्याच्या उद्देशाने कायद्याचे उल्लंघन करताना झालेला अपघात, अंमली पदार्थांच्या अंमलाखाली असताना झालेला अपघात, नैसर्गिक मृत्यू, मोटार शर्यतीत अपघात या बाबींचा समावेश राहणार नाही। या योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांचे निधन झाल्यास त्यांच्या कुटुंबियापैकी विद्यार्थ्यांची आई, विद्यार्थ्यांची आई हयात नसल्यास वडील किंवा विद्यार्थ्यांचे आईवडील हयात नसल्यास 18 वर्षावरील भाऊ किंवा अविवाहित बहीण किंवा पालक यांना या प्राधान्य क्रमानुसार सानुग्रह अनुदानाची रक्कम अदा केली जाईल। या योजनेतील प्रस्ताव निकाली काढण्यासाठी प्रत्येक जिल्ह्यात जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली समिती गठीत करण्यात येत आहे। या समितीसमोर इयत्ता 1 ते 8 व इयत्ता 9 ते 12 मध्ये शिकणाऱ्या मुलामुलीकरिता प्रस्ताव सादर करण्याची जबाबदारी अनुक्रमे शिक्षणाधिकारी प्राथमिक व शिक्षणाधिकारी माध्यमिक यांची राहील, तर बृहन्मुंबई शहराकरिता संबंधित शिक्षण निरीक्षक याची प्रस्तावाची छाननी करून समितीसमोर सादर करावेत असे यासंबंधीच्या शासन निर्णयात स्पष्ट करण्यात आले आहे। विद्यार्थ्यांच्या आर्थिक परिस्थितीचा विचार करून अत्यंत माफक दरात यश मिळेपर्यंत स्पर्धा परीक्षांच्या तयारीसाठी मार्गदर्शन करणारी महाराष्ट्रातील एकमेव मार्गदर्शन संस्था म्हणजेच प्राध्यापक अविनाश राठोड सरांची राठोड एमपीएससी अकॅडमी। आजपर्यंत 7,000 अधिक विद्यार्थ्यांना मार्गदर्शक ठरलेल्या या संस्थेचे 200 अधिक विद्यार्थी अधिकारी पदावर कार्यरत आहेत। नांदेड जिल्ह्यातील सर्वाधिक निकाल देणारी व बेसिक पासून तयारी करून घेणारी एकमेव राठोड एमपीएससी अकॅडमी। वातानुकूलित अभ्यासिका, मोठ्या प्रमाणात पुस्तकांची उपलब्धता, तज्ञ प्राध्यापक वर्ग, CCTV द्वारे देखरेख व प्राध्यापक अविनाश राठोड सरांचे वेळोवेळी सखोल मार्गदर्शन ही आहेत राठोड एमपीएससी अकॅडमीची काही ठळक वैशिष्ट्ये। चला तर मग आजच आपला प्रवेश निश्चित करूया, अधिकारी होण्याचे स्वप्न साकार करूया। राठोड एमपीएससी अकॅडमी, पंचशील ड्रेसेसच्या पाठीमागे, श्रीनगर नांदेड। संपर्क 97-30-67-30-67, 99-60-80-55-30। ताज्या घडामोडी पाहण्यासाठी राजमुद्रा न्यूज लाईव्हला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन